2018 रोजी पायाभरणी, 5 वर्ष काम, कोरोनाच्या काळात सुद्धा कामाला वेग, आणि आता 5 वर्षानंतर हा रस्ता मुंबईकरांच्या पायाखाली कधी येणार? किती टक्के काम पूर्ण झालंय? मुंबईच्या सौंदर्यात भर घालणारा, वेगवान मुंबापुरीला आणखी धावायला लावणारा आणि हा नवा क्वीन नेकलेस मुंबापुरीच्या गळ्यात कधी येणार असे प्रश्न अनेकांना पडले आहेत. मात्र आता त्याची प्रतीक्षा संपली आहे. लवकर हा कोस्टल रोड मुंबापुरीची शान आणि मुंबईकरांचा मान वाढवणार आहे, पण कधी पाहूयात. तब्बल 12,500 कोटी रुपये खर्चून एक प्रोजेक्ट मुंबईमध्ये नावारूपास येतोय. त्याचं नाव आहे कोस्टल रोड प्रोजेक्ट. मुंबईचा हा कोस्टल रोड येणाऱ्या काळामध्ये मुंबईचं भवितव्य बदलेल असं सांगण्यात येतंय. कोस्टल रोड ज्यावेळी आला त्यावेळी सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे समुद्राचं काय होणार. जर हा मार्ग समुद्राच्या बाजूने जाणार तर समुद्राला उधाण आल्याच्या नंतर आतमध्ये पाणी येणार की नाही, तर त्याचं उत्तर आता आपल्याला मिळालेलं आहे. माझ्या मागे तुम्ही हे जे दगड बघताय, हे दगड नसून ही एक समुद्राची भिंत आहे. ही जी भिंत आहे त्याला सी वॉल असं म्हटलेलं आहे. यासाठीच, कारण की समुद्राला उधाण आल्याच्या नंतर या सी वॉलवर, या समुद्री भिंतीवर या सगळ्या लाटांचा मारा पडणार आणि त्या ठिकाणीच त्या लाटांची जी तीव्रता आहे ती कमी होऊन जाईल. हे जे मोठमोठे दगड आपण बघताय ते अशा पद्धतीने रचलेले आहेत जेणेकरून या लाटांची तीव्रता ते सहन करू शकतील. मुंबईचा कोस्टल रोड हा मुळात समुद्रात भराव टाकून बनवण्यात येत असलेला नवीन प्रकल्प आहे. हा प्रकल्प मरीन लाईन्सच्या इथे सुरू होतो, तिथून बोगदा सुरू होतो, त्यानंतर प्रियदर्शनीच्या इथे तो बाहेर येतो आणि पुढे ज्या ठिकाणी बांद्रावरणी सी लिंक आहे त्या ठिकाणी तो लिंक होतो. आता मी सध्या त्याच पॉईंटला आहे ज्या ठिकाणी कोस्टल रोड हा साऊथ मुंबईकडून येऊन बांद्रावरणी सी लिंकला, वरळीच्या इथे लिंक होतो आहे. माझ्या मागे जर तुम्ही पाहिलात तर एक बांधकाम सुरू आहे. हे जे बांधकाम आहे ते याच रस्त्याचं आहे, म्हणजेच कोस्टल रोडच्या या दोन वेगवेगळ्या मार्गिकांचं बांधकाम इथे सुरू आहे. इथून जर आपण सरळ पुढे एक नजर टाकली तर हळूहळू हे बांधकाम आता नावारूपास येतेला आपण बघू शकतो. हा जो रस्ता असा पुढे पुढे गेलेला आहे, त्या रस्त्याच्या नंतर पुढे जर आपण बांद्रावरील सिलिंगच्या इथे नजर टाकली तर तिथे दोन मार्गिका अर्धवट राहिल्याच्या आपण पाहू शकतो. त्या ज्या अर्धवट राहिलेल्या मार्गिका आहेत त्याच मार्गिकांना हा नवीन कोस्टल रोड जो आहे तो जाऊन लिंक होणार आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथून तुम्हाला कोस्टल रोडचा एक असा व्ह्यू मिळेल जो व्ह्यू येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मुंबईकर अनुभवू शकणार आहे, पण सध्या तो फक्त तुम्ही ABP माझावरच बघू शकणार आहात. जर तुम्ही समोर पाहिलात तर आपल्याला हा तयार झालेला कोस्टल रोडचा भाग दिसतो आहे. आपण सध्या एमर्सन गार्डन्सच्या इथे आहोत, ज्या ठिकाणी एक मोठा इंटरचेंज बनवण्यात येतोय. पहिला फेज आहे म्हणजे तो मरीन ड्राईव्ह ते वरळी सीलिंगपर्यंत ओपन करण्याचं अपेक्षित आहे 2023 साली, आणि त्यानंतर कोस्टल रोड ते वरळी बांद्रा सीलिंग जो 650 मीटरचा आपण ब्रिज पाहिला तो जून 2024 ओपन करण्यात येईल. मी सध्या ज्या बोगद्यात आहे तो बोगदा मरीन लाईन्सच्या दिशेने जाणारा असा हा बोगदा आहे. तब्बल 12 मीटर डायमीटरच्या एका TBM हा बोगदा तयार करण्यात आलेला आहे आणि हा भारतातला TBM तयार केलेला सगळ्यात मोठा बोगदा आहे. पण याचं अजून एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे वरती आपण या ज्या व्हाईट शीट्स बघतायत, या पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या आपण बघताय, या पट्ट्यांचं काम खरं तर वेगळं आहे. या बोगद्यामध्ये असताना जर वाहनाचं एखादं ॲक्सिडेंट झालं, दुर्घटना झाली, आग लागली तर इथे वेगवेगळ्या फायर सिस्टीम तर आहेत, एक्झॉस्टच्या सिस्टीम आहेत, पण या ज्या सीट्स आहेत त्या सीट्स या बोगद्याचं रक्षण करणार आहेत. या ठिकाणी यायची शक्यतो कोणालाही परवानगी नाही आहे, पण हा टनेल का महत्त्वाचा आहे
ते दाखवण्यासाठी मी सध्या टनेलमध्ये आलो आहे. माझ्या मागे जर तुम्ही पाहिलात हा जास्त मोठा टनेल नाही आहे, अगदी छोटाच आहे. जवळपास एक 5 ते 5.5 फूट उंचीचा आणि तेवढ्याच लांबीचा असा टनेल आहे. पण या टनेलचं महत्त्व इतकं जास्त आहे की येणाऱ्या काळामध्ये हा टनेल सगळ्यात जास्त मोठी भूमिका बजावणार आहे. एका बाजूला जर आपण पाहिलात तर इथे पत्रे आपल्याला दिसतील, याच्यावरून युटिलिटी केबल जाणार आहेत. याच्या आधी जे बोगदे बनवणे आले त्यामध्ये अशा प्रकारची सोयीसुविधा नव्हती, पण पुढच्या 100 वर्षाचा विचार करून अशा प्रकारचं टनेल बनवण्यात आलं आहे आणि त्यातून युटिलिटी केबल असेल किंवा इमर्जन्सी अग्निशमन यंत्रणा असेल त्याचं काम या टनेलमधून करण्यात आल्यामुळे भविष्यात या कोस्टल रोडमधून जाताना, या जमिनी खालून जाताना आपण सुरक्षित प्रवास करू शकणार आहोत. कॅमेरामन विनेश अक्षय भाटकर, एबीपी माझा, मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.